नमस्ते, मी स्नेहल कुक विथ स्नेहल या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे। आज आपण घट्ट दाटसर दही कसे लावावे आणि या दह्यापासून थंडगार, रुचकर आणि पाचक मठ्ठा कसा बनवायचा हे आज आपण पाहूया। जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील। आधी आपण दही लावूया। त्यासाठी मी एका वाटीमध्ये कोमट दूध घेतलं आहे। दही लावताना दुधाचं तापमान खूप महत्त्वाचं असतं, तर ते कसं बघावं? तर आपण आपलं बोट गरम दुधामध्ये ठेवलं तर ते आपण सहन करू शकतो, अशा पॉइंटला समजायचं ते तापमान दही लावण्यास बरोबर आहे। आता यामध्ये एक छोटा चमचा विरजण घालूया। याला गोलाकार अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मिक्स करून झालं आहे। आता हे दूध रात्रभर दही होण्यासाठी बाजूला ठेवूया। तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी छान असं घट्ट दही लागलं आहे। आता करूया यापासून मठ्ठा। तर एका मोठ्या बाउलमध्ये घेऊया 1 वाटी दही। आता रवीने अशा पद्धतीने फक्त दही व्यवस्थित फेटून घेऊया। दही फेटून झालं आहे। आता याच्यामध्ये टाकूया 1.5 ते 2 ग्लास मटक्यातील थंडगार पाणी, माठातील थंडगार पाणी। आता यांना परत एकदा रवीने मिक्स करून घेऊया। तुम्ही इथे बघू शकता दही आणि पाणी व्यवस्थित मिक्स झालं आहे। आता याच्यामध्ये टाकूया अद्रकचा रस। त्यासाठी मी इथे एक मोठा चमचा अद्रक किसून घेतला आहे। अशा प्रकारे गाळण घेऊन त्यात अद्रक टाकून वरून प्रेस करत त्याचा रस काढून घेऊ। इथे साधारण 2 ते 3 मोठे चमचे अद्रकचा रस वापरला आहे। आता टाकूया अर्धा छोटा चमचा जिरा पावडर, पाव छोटा चमचा सैंधव मीठ, पाव छोटा चमच्यापेक्षा थोडं जास्त काळं मीठ, 1 मोठा चमचा साखर आणि 1 मधून उभी चिरलेली हिरवी मिरची आणि थोडीशी ताजी कोथिंबीर। हे सर्व एकत्र होईपर्यंत यांना व्यवस्थित हलवून घेऊया। मिरचीचा तिखटपणा जेव्हा मठ्ठ्यात उतरेल तेव्हा मिरची तुम्ही काढू शकता। तुम्हाला अजून तिखट मठ्ठा पाहिजे असेल तर मिरचीचं प्रमाण याच्यामध्ये वाढवायचं आहे। तुम्ही ते बघू शकता उन्हाळ्यात पिण्यासाठी थंडगार मठ्ठा तयार आहे। जर तुम्हाला माझी ही रुचकर आणि पाचक अशा थंडगार मठ्ठ्याची रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका।